नवी मुंबई महानगरपालिकेकडून राबवण्यात येणाऱ्या महिला व मुली यांच्या सक्षमीकरणासंबंधित योजनांच्या अटी व शर्तींमधून उत्पन्न दाखल्याची अट रद्द करावी अशी मागणी शिवसेनेच्या ज्येष्ठ नगरसेविका सरोजताई पाटील यांनी केली आहे. महासभेमध्ये अनाथ मुलीच्या विवाहास आर्थिक दुर्बल घटकातील विधवा महिलेच्या पुनर्विवाहास अर्थसहाय्य देणे हा महिला बाल समिती अंतर्गत प्रस्ताव आला होता. आणि तसं पाहायला गेलं तर बघा, विधवा होणं ही काही चांगली गोष्ट नाही. कुठल्याही महिलेला असं वाटणार नाही की मी विधवा हो म्हण. आणि ही समाजाच्या दृष्टीने एक अतिशय असं म्हणतात की खूप मनाला सल देणारी ही अशी गोष्ट आहे. आणि महिला बाल समिती अंतर्गत असं जे आपण अनुदान देतो आहे ह्या महिलांसाठी, तर हा प्रस्ताव एक चांगला आहे. परंतु ह्या प्रस्तावामध्ये ज्या महिलांसाठी जे अनुदान देणार आहोत आपण, त्याच्यामध्ये बऱ्याच अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत. आज उत्पन्नाच्या दाखल्याची जी अट ठेवलेली आहे, आणि ती उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी ठाणे ते तहसील कार्यालयामध्ये जावे लागते. मग अनेक महिला ज्या गरीब आहेत त्या जाऊ शकत नाहीत. आणि बऱ्याच महिलांची मला पण अशी मागणी होती की मॅडम, आपण महानगरपालिकेअंतर्गत अनुदान देतो, परंतु आम्हाला हे अनुदान घेण्यासाठी खूप पायपीट करायला लागते. तर त्या अनुषंगाने मी जेव्हा महासभेमध्ये हा प्रस्ताव आला तेव्हा मी सूचना मांडली की ही उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल करण्यात यावी. आणि त्याचप्रमाणे इथे लाभार्थ्यांची संख्या 20 अशी ठेवण्यात आली होती. तर ते कुठेतरी मला वाटतं आता 20 जास्त जर आले म्हणजे का आपण काय लाभार्थ्यांना अनुदान देणार नाही आहेत का? तर ही सुद्धा अट शिथिल करण्यात यावी अशी मी मागणी केलेली आहे. तसेच स्त्री भ्रूण हत्या विरोधात जनजागृतीसाठी सहकार्य करणाऱ्या जोडप्यांना प्रोत्साहनपर अनुदान 1,00,000 रुपये देण्याची मागणीही सरोज पाटील यांनी यावेळी केली. मागील 2 वर्षापासून मुलींचा जन्मदर हा अत्यंत घसरलेला आहे. आज या प्रस्तावामध्ये असं नमूद केलेलं होतं की 1-2 शस्त्रक्रिया केल्यावर ते अनुदान आपण जे देणार आहोत तर त्याच्यामध्ये उत्पन्नाची अट ठेवलेले आहे. मग समजा ज्या व्यक्तीने किंवा 1 मुलीच्यावर किंवा 2 मुलीच्यावर ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षाही जास्त असेल, मग तो काय स्त्री भ्रूण हत्या जे थांबवण्यासाठी तो आपल्याला मदत करणार आहे, ज्या समाजाला सहकार्य करणार आहे, मग तो का वंचित राहावा यापासून? आणि या दृष्टीने त्यांनाही अनुदान मिळावं म्हणून संपूर्णतः ही अट शिथिल करण्यात यावी. त्याचप्रमाणे इथे जे अनुदान ठेवलं होतं 30,000, अनुदान हे फार तुटपुंजे आहे असं मला वाटतं. आणि हे जे अनुदान आहे हे मुलींच्या नावावर ठेवण्यात येणार आहेत, तर ते 18 वर्षानंतर ते त्यांना मिळणार आहे. तर 30,000 ही अतिशय कमी रक्कम मला वाटते. आज जर तुम्ही बघितलं की नेरुळ येथे फिफा स्पोर्ट्स जे चालू होणार आहे तर तिथे 1,00,000,000 रुपयाचा खर्च करण्यात आला आहे. आणि त्या दृष्टीने मी महासभेमध्ये सुद्धा हा विषय उचलला होता की एवढा मोठा खर्च जर आपण तिथे करू शकत असलो तर मुलींच्या दृष्टीने अनुदान हे इतकं तुटपुंज का, तर ते कुठेतरी वाढवण्यात यावं आणि ते सरसकट माझ्या मते 1,00,000 रुपये देण्यात यावं अशी मी सूचना मांडली होती. आणि माझ्या सूचनेस सन्माननीय सदस्य विनया मॅडम यांनी अनुमोदन दिलं होतं. सरोज पाटील यांनी केलेल्या मागण्या रास्त असून सत्ताधारी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी या मागण्यांच्या मंजुरीला आडकाठी घातली नाही तर खरोखरच शहरातील महिला सक्षमीकरणाच्या चळवळीला अधिक बळ मिळेल. कॅमेरा पर्सन नितेश सोबत सुदीप गोलप, पालिका प्रशासन, नवी मुंबई.